नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? नमस्ते. नमस्ते. तुम्ही जसं थंबनेलमध्ये बघितलं आहे की ताई आलेली आहे. ताई आली आहे. ताई जरा फ्रेश व्हायला गेली. आपण सर्वात आधी ताईचा इंटरव्ह्यू घेऊया आणि ताईच्या हातची एक स्पेशल रेसिपी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. ती कोणती रेसिपी ते तुम्ही बघा. पण सर्वात आधी ताईचा इंटरव्ह्यू घेऊया. त्यासाठी सर्वात आधी आपण बसूया आपल्या जागेवरती. बसायचं. ते बघा बसल्यावर कोण आलेली आहे? ताई आलेली आहे. आता सर्वात आधी आपण ताईला विचारूया की ताई कशी आहे. ताईबद्दल सर्व इंटरव्ह्यू घेऊया आपण. चला, माझा नमस्ते झालेला आहे. मम्मीचा नमस्ते झाला आहे. ताई नमस्ते. नमस्ते. मॅडम कशा आहात तुम्ही? बरी आहे. काय करते ताई इकडे? कॅच. हां, चला तर पहिला प्रश्न. आपला माईक नाही आणला. आपलं माईक माहिती तुला? माहिती आहे. काय हे घे. बघा काय बोलते बघा. माईक फनी घे बोलते माईकला. हे घे. हे घे. न वाट लावली, फोडली. हॅलो हॅलो असं बोल. ग्लास. पप्पू माईक समजून ग्लास आणायला गेलाय. त्याचे ग्लास आहे ना, तो त्याचा माईक असतो. आमच्या घरी सध्या 2 माईक आहेत. एकच्या बदली 2 माईक आहेत. तर तुम्ही आपला माईक घ्या. तुम्ही रोटेट करा आणि मी मग रोटेट करतो. तर सर्वात आधी पहिला प्रश्न. ताई कशी आहे तू? मी बरी आहे. क्यूट बोलते का अशी बोलते? एकदम बरी आहे. तर अजून काय प्रश्न? नेक्स्ट प्रश्न विचार. नाही, ताईला म्हणजे आमची आठवण तर येतच होती. असं विचारायची काही गरजच नाही. तुम्हाला तर माहिती आहे. परत विचारतो प्रश्न. ताई तुला आमच्या मम्मीची आणि माझी आठवण येत होती? आणि नेक्स्ट क्वेश्चन. काय विचारू? नाही, आम्ही बोललेलो आलो तेव्हा. आम्ही येणार आहे मुंबईला, तेव्हा तू यायचंय घरी थोड्या दिवसासाठी. आमची पहिली रिक्वायरमेंट होती की ताई, आम्ही जेव्हा मुंबईला येणार तेव्हा ताई हवी. आपले टॉप माणसं हवेच आपल्या आजूबाजूला. दिल आणि ताई है ना, हे 2 माणसं. दिल मॅडम तिकडे बसलेली आहे. तिथं पण आम्ही तुम्हाला शॉर्ट दाखवू. अजून ताई तुझीला आठवण काढत होते आपली माणसं. त्यांच्यासाठी तुझा काय मेसेज आहे? काय ताई कमेंट पण ताई वाचत होती. ताईची पण आठवण येत होती. दिलची आठवण येत होती. माणसांना आपल्याला सोड मम्मी, आपल्या माणसांना आठवण येत होती. ताईच्या समोर आपण बसल्यावर आपण माहिती पडतो किती टॅन झालोय आपण किती काळी झालो आहे. ताई किती गोरी आहे बघा. लगेच माहिती पडते. बापरे, मी तर एकदम काळा झालो. काहीच नाही, मी जास्त झाली आहे. हा, नाही ताई आणि मम्मी एकदम गोरे. ताईने तर असं वाटतं ते व्हाईट हे लावलंय, फेस काय ते नकली मास्क लावलं असं वाटतं. एवढी गोरी दिसते. मी बघ किती काळी दिसते. गावात ऊन किती पूर्ण होतं. चेहरा, हात बीत सर्व काळे झाले. तर आम्ही ताईसाठी गावावरून काय आणलंय? काय आणलंय? काय आणलंय सांग? तू सांग काय आणलंय? तुला फणसाचं साठ आणलंय. अच्छा. आंब्याचं साठ. आंब्याचा साठ, मसाला, लोणचा, सुकवलेले गरे, फणसाच्या भाजीचे गरे. आता हिला एक कॉम्प्लिमेंट, एक तारीफ व्हिडिओ मध्ये सांगणार. ताई तुझे कानातले एकदम मस्त दिसतात आहेत. एकदम हलतात आहेत. व्हिडिओ तिकडेच लक्ष चाललंय सर्व. दिसतायत ते. दिसतात ना, मोठे आहे ते. दाखव का झूम करून? ताईचे फॅमिली आणि जिजू कसे आहेत आमचे? ते पण मस्त आहेत खूप. एकदम मस्त आहेत, खूप मस्त आहेत. माईक घेऊन बोल ना. असा ताई आता आपली थोडे दिवस इथेच राहणार आहे. आता अजून एक प्रश्न. ताई हे प्रश्न ना तू गेल्यावरती सर्व कमेंट करतात. मग मला असा क्वेश्चन येतो की क्वेश्चन काय आहे की ताई तू इथे किती दिवस राहणार आहे? मी 1 वीक आहे इथे. 1 हफ्ता. ताई 1 हफ्त्यासाठी आली. 1 हफ्ता आहे, पण ते प्रत्येक दिवस हाफ डे ला राहणार आहे. का सांगा? ती सकाळी जी 6 वाजता जाणार आहे जॉबला, ती संध्याकाळी 6 वाजता 5 वाजता येणार आहे. म्हणजे तो असं आहे, हाफ डे तू जॉबला आहे, हाफ डे इकडे तू. आणि तू आल्याला काय करणार? जॉबवरून आल्याला आंघोळ करणार आणि नाश्ता करणार आणि झोपून जाणार. असं असतं. सासरी पण तेवढंच चांगलं आहे, ताईच्या माहेरी पण चांगलं आहे. पण माहेरी जे बोलतात ना, आराम किंवा एक जे घर पण असतं ना, है ना ताई? नाही. काय नाही. तिकडे पण तसंच आहे. हा, म्हणजे तिकडे पण चांगलं आहे. पण तू इकडे कशी ताणून झोपते? तिकडे पण झोपते. चालेल ना अशा? चालेल. हा बघ, असं ताईला विचार. म्हणजे असं काहीच प्रॉब्लेम नाही बघा. इकडे पण नाही आणि तिकडे पण नाही.
दोन्ही उलट. दुसरीकडे ताईला चांगलं मला आहे. माहित नाही मी हे मेसेज कन्वे केला होता की नाही, पण आमच्यापेक्षा डबल चांगली माणसं ताईला तिकडे भेटली, जे आमच्यापेक्षा माझ्यापेक्षा आणि मम्मीपेक्षा डबल केअर करतात ताईची. एक चांगली गोष्ट झाली. म्हणून आम्हाला ताईची कधी आता जास्त हे नाही होत. ताईचं टेन्शन नाही आम्हाला कसलं. नाही तर आम्ही आलोय म्हणून ताई इकडे ये. आता ती कशी म्हणजे आता आपल्याला पण जरा मोकळं मोकळं वाटतंय ना, म्हणून ताईला बोलवलं आम्ही. तर एक वीक ताई आपल्यासोबत आहे, पण ताई कधी ब्लॉग्स मध्ये नाही दिसली तरी बोलू नका, कारण ती दमून येणार ना जॉबवरून. तर तिचा मूड असेल तर आपण तिचा ब्लॉग शूट करू, नाही तर काय मग झोपेतले व्हिडिओ दाखवतो ताईचे. ताई ती झोपलेली दाखवलं. आता जर ताई आलेलीच आहे तर ताईच्या हातची रेसिपी झाली पाहिजे काहीतरी. ताईला आम्ही आराम करून दिलेला आहे. असं नाही की तुम्ही बोलाल की ताईला आराम नाही करायला दिला. लगेच ताईला शिरा बनवायला आल्या आल्या नाही, सांगितला. ताईला आल्या आल्या पहिला ताई फोन करणार, हॅलो 5 मिनिटातले ना, हा गरम पाणी तापवा, मी येत आहे. ठीक आहे, गरम पाणी तापवा. दरवाजा उघडा करून ठेवा. हा दरवाजा पण येणार ताई आतमध्ये, कपडे चेंज करणार, रांगोळी जाणार, रांगोळीवरून येऊन बसणार, मग रिलॅक्स होणार, थोडं वाटलं तर झोपणार, आणि झोपून झाल्यावर मग ताई परमिशन ब्लॉगिंग करूया आपण. हा मग ताईला एकदम रेडी करायला. आणि ताईचे ड्रेसेस बघा मला खूप आवडतात. ताईला सर्व ड्रेसेस सूट होतात ना मम्मी, है ना. मग आता तर ताई आलेली आहे तर ताईच्या हातचा एक स्पेशल शिरा पण बघूया. वापरते ना खोकलायनं शिरा खायला वाटलाय. आता ताई आणि मम्मी आलेले. आता 1 वाटी रवा घेते ना, तूप तेवढंच घेते कढईमध्ये. जेवढा रवा तेवढाच तूप. हा 1 वाटी रवा घ्यायचा, 1 वाटी तूप घ्यायचा. आणि इथे बघा ताईने आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, काजू बदाम आवडतात ना ह्याच्यात, मी एवढी घेतली. तुला आवडतात म्हणून तिने जास्त घेतले. मम्मी तुला शिरा आवडतो? मला शिरा आवडत नाही तसा, पण खाते. मी माझ्यातला खाते. हा तुला आवडतो ना. हा माझ्यातला खाते, पण तू हा तुझ्यातला खाते. हे जरा चांगलं भाजून घ्यायचं, कारण पहिला भाजलेला नाही ना रवा. हो. रवा कच्चा होता, तो तुपामध्ये भाजून घेते. रवा भाजलाय आता. आता बरोबर ताईच्या हातचा स्पेशल शिरा मला बघायचा होता. बरोबर 3.5 मिनिटानंतर कलर बघ, कलर पण चेंज झाला आणि सुगंध पण आता झाला. त्याच्यात दूध टाकते. दूध तेवढंच प्रमाण नाही, रवा 1 घेतलाय ना वाटी, दूध 2 वाटी. अच्छा, डबल घ्यायचं. साईडला करायचं, हात नाही तर त्या हातावर येतात. दूध ओतताना ती म्हणते साईडला घ्यायचा हात ओतताना. त्या पाण्यातून बनवला तर एवढी चव नाही लागणार ना. पाणी टाकायचं, थोडं टाकायचं, पण दूध पण टाकायचं. पण दूध तू 2 वाटी घेतल्यात ना. जरासं पाणी टाकलं ह्याच्यात. असं जरासं पाणी आपण का टाकला? थोडासा टाकायचा. असंच पाण्याचं पण काहीतरी असेल ते वेगळंच मम्मी तिकडे आहे ना. रवा फुलतो. हो काय. हा आणि सुकला ना लगेच 1 मिनिटाच्या आतमध्येच. हा सुकला. आता तुझा झाला शिरा तयार झाला. माझा झाला विदाऊट शुगर. हा अच्छा, हा माझा शिरा. स्मार्टली आन्सर केला मम्मीने. साखर किती घेते? साखर 1 वाटी तेवढीच. 1 वाटी. बस जास्त नको. जेवढा रवा घेणार ना आपण तेवढी साखर घ्यायची. आणि हे बघ रवा आपला शिरा सुकल्याच्या नंतर साखर टाकणार. आता इकडे बघा ताईने काय केलं, म्हणून मला ताईचं गोड प्रमाण आवडतं. ताईने 1 वाटी न घेता मम्मी 3/4 घेतली ना तिकडे. नाही, पण जरासं कमी. जरासं कमी काय, कारण ती ओव्हर होते ताई कधी कधी शिऱ्यामध्ये. शिऱ्यामध्ये जास्त साखर पण आवडत नाही मम्मी. म्हणजे खायला वाटत नाही शिरा. हा जास्त गोड गोड. पूर्ण तो रवा सुकल्यावर ताईने साखर टाकली आहे. रवा सुकल्यावरती. सुकला रवा. आणि शुगर 1/2 कप पण टाकली तर शिरा खायला वाटत नाही ताई. नाही वाटणार. नाही वाटत ना. आता काय करणार? वेलची पावडर. वेलची पावडर. मी ताईला बघते बरोबर ताई करते काय. आणि ताईला प्रश्न, ताई हा शिरा कुठून शिकलीस? अजून कुठून? आपली शेफ, मास्टर शेफ मम्मीचाच, आपल्या सत्यनारायणचा शिरा ना. हो. पण ह्याच्यात तू काय नाही टाकला ताई? मी पण नाही टाकलाय त्याच्यात. नाही टाकलं. नको? टाकायचं नाही तर नाही. असेल तर टाकायचं, नसेल तर. हे आता वेलची पावडर. आणि असेल तर मम्मी कधी टाकायचं क्या? पहिला टाकायचा रवा जेव्हा आपण हे करतो ना, सुकवतो ना, दूध टाकल्याच्या नंतर तेव्हा टाकायचं. आणि आपल्याला गुळ टाकायचं असेल तर कधी टाकायचं? मग दूध नाही टाकायचं. गुळाचं बनवतं तर दूध नाही दूध टाकायचं. नाही टाकायचं. चल ठीक आहे, दूध पाणी टाकलं ना आपण दुधाच्या ऐवजी, मग गुळ कधी टाकायचं? नंतर टाकू शकतो आपण. जेव्हा साखर टाकतो हा, तसंच. तसंच पण जरा टाकायचं. चेचून टाकायचं काय खडा डायरेक्ट करून टाकायचं. बारीक करून? हा
म्हणजे सर्व डाऊट क्लिअर. थोडं झाकून ठेवतो है ना. झाकण मारा. काय बघून बोलली तू झाकण मारा? हे आहे ना तुझ्याकडे झाकण मारा मित्रमंडळ. मी दाखवते. टॅन हा लिहिलंय बघा, झाकण मारा मी. झाकण मारा मित्रमंडळ. हे आम्ही प्रिंट केलेलं आहे. कसं वाटलं सांगा? मस्त वाटलं. 1 2 बरोबर 2 मिनिटं झालेली आहेत है ना. येस. गॅस बंद कर. आणि ताईच्या हातचा स्पेशल शिरा जो मला खूप आवडतो. हा असा एक पदार्थ आहे जो मी रात्री 3 वाजता पण खाऊ शकतो मम्मी. झोपेतनं उठून पण खाऊ शकतो. झोपेतून उठून पण खाऊ शकतो. बिर्याणी आणि शिरा. बिर्याणी नॉन व्हेज मध्ये, शिरा व्हेज मध्ये. ऑब्झर्वेशन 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 बघा कसं आहे. आणि इथे शिरा सर्व होत खाली आहे. घे ताई. ताईकडे खाली घे. ताई ये शिरा नहीं ये मेरी जान है. हाँ मेरे बरसों का अरमान है. लाईट जशी सुचते ना तशी टाकायची. मस्त छान झालाय, दिसायला सुंदर झालाय. म्हणजे ताईने ताई, प्रसादाचा शिरा बनवलाय. एक शायरी बोलू ह्याच्यावरती. बोल. हा जरा माझ्याकडे फिरवतो कॅमेरा. नाही इकडे जरा लाईट कमी येते, बाहेर जाऊया आपण. आता इकडे हे काय करते तू? हे काय सांग? हे आमच्या पप्पांसाठी बघा ताईने असं साईडला ठेवलेलं आहे. कारण त्यांना आवडायचा ना शिरा. आणि आमच्या आम्ही रोज आमचं साधा जेवण असू दे किंवा रेसिपी असू दे, भारी असू दे किंवा साधा असू दे, आम्ही असं साईडला थोडंसं आम्ही आमच्या पप्पांसाठी काढून ठेवतो. आणि ठेवतोच आपण, रोज ठेवतो. जे जे पदार्थ बनतात ते ना आमचं रोजचं जेवण पण आम्ही ठेवतो. म्हणजे तेच. नाश्ता ठेवतो. सकाळी चहा चपाती किंवा चहा बटर सर्व नेहमी असतं आमचं. नेहमी असं आम्ही ठेवतो त्यांच्या आठवणीला है ना. म्हणजे त्या निमित्ताने आम्हाला आठवण अशी पण येते आणि अशी पण येते आम्हाला. बरोबर. आणि इथे बघा आमचा शिरा इकडे सर्व झालेला आहे, ताईच्या हातचा स्पेशल शिरा. एकदम मस्त आता झालं. इकडे एवढी मोठी डिश का घेतलेली आहे मम्मी? आता ताईसाठी काहीतरी स्पेशल आहे, बाहेर दाखवूया आपण. चल. ताई येते. मी बोललो ताईला कुठे ठेवलं? येते. बसा. आता ताई आहे, मम्मी आहे, दिल आहे. फक्त आता हातात रेसिपी यायची आहे आणि माझी शायरी बाकी आहे. आता आम्ही तर स्क्रीन मध्ये दिसतोय पण तुम्हाला आमची रेसिपी दिसत नाही. रेसिपी कुठे आहे? हे बघा इथे शिरा आहे, इकडे बिर्याणी आहे. आणि ही तीच बिर्याणी आहे जी तुम्ही अजून बघितलेली नाही. म्हणजे रेसिपी येणार आहे. आम्ही आधी ट्राय केली, म्हणजे मम्मीने ट्राय केली. ताई आता खाणार आणि तुम्हाला टेस्ट सांगणार आहे की ही अपकमिंग म्हणजे येणारी बिर्याणी कशी तुम्हाला म्हणजे लागेल. म्हणजे तुम्ही अजून आवडीने रेसिपी पाहाल. चल ताई टेस्ट करून दाखव. आणि उससे पहिला मेरी शायरी. आज असं झालं की दोन्ही माझ्या आवडते वस्तू म्हणजे शिरा पण आणि बिर्याणी पण तोंडाला पाणी सुटत आहे. आता तुम्हाला मी माझी शायरी ऐकवतो. आज जर एवढे स्पेशल नाही ना, तू दाखवलं बिर्याणी दाखवलीच पाहिजे ताई स्क्रीन मध्ये, नाही तर मजा नाही येणार, मला शायरी येणार नाही बाहेर. हमने जो भी चाहा तकदीर से पाया, तकदीर ने हमें आपसे मिलाया. बिर्याणी शिऱ्याचे. हाँ खुश नसीब है हम या ये पल है हंसी कि आप जैसे दोनों हमारी जिंदगी में आया. क्या बात आहे. बरोबर आहे ना. चला कशी आता तू वाटली? बिर्याणी नाही खाणार, शिरा खाणार. काय शेबू बिर्याणी बघ. बिर्याणी का मिक्स करून खाऊ का मिक्स? चला आता ही पहिली बिर्याणी ताईला टेस्ट करू द्या, कारण ही हा ताईची रेसिपी आपण खाऊया पहिले. ताई तुझं परत सामान सांग, काय काय घेतलंय साहित्य. नाही नाही सामान सांगू सांगेल, सामान दिसलं त्याला. मी तुम्हाला ह्याची टेस्टिंग सांगतो. कधी कधी आता शिरा ना एकदम सुका होतो, कधी कधी शिरा ना एकदम ओला होतो ताई, एकदम चिकट होतो. पण हा असा शिरा झालाय ना की जरी तो तुम्हाला वरतून सुका दिसत असेल पण तो सुका नाही. आपण जेव्हा आतमध्ये आपण जेव्हा खातो ना तेव्हा ते विरघळतं. आणि असा शिरा आहे ना हा उद्या किंवा नंतर पण थोड्या वेळाने किंवा 5-6 तासाने तुम्ही गरम करून खाल ना तसंच लागेल. कोणकोणता शिरा बघ जर आपण तुपामध्ये नाही बनवला, त्याच्यात दुसऱ्यात बनवला तर तो चिकट किंवा कसं तरी वेगळा लागतो. बरोबर. सुका तरी होतो नाही, चिकट होतो. आणि डालड्यातला बनवला तर तोंडालाच लागतो तो. पण ह्याचा जो प्रमाण घेतला ना आणि ह्याच्यात जे स्वीटनेस आहे ना ती मला आवडते. म्हणजे ओव्हर स्वीटनेस पण होत नाही आणि कमी स्वीटनेस पण होत नाही. म्हणून मला जरा ताईच्या हातात शिरा खायचा होता, पण मी तुम्हाला पण दाखवला. आणि आता इकडे जी रेसिपी आहे बिर्याणी ती रेसिपी येणार आहे, त्याची टेस्टिंग आता ताई तुम्हाला करून दाखवते. खाऊ का? खा तू, मी पकडलं, खा. मस्त आहे. आता सांग. आता सांग. तिला वाटलं काय तू घेशील तिचं आता. आता सांग, खायच्या अगोदर तोंडाला पाणी सुटलं का खाल्ल्याच्या नंतर तोंडाला पाणी सुटलं? खायच्या नंतर.
असं वाटतं ना पहिलं तुमचा खाल्ल्यानंतर दुसरा तुमचा कधी खातो असं होतं ना. हा तेच ना. असं तुमच्यावर होतो की ना, मला जरा कमेंट मध्ये सांगा की आपल्या समोरच आहे रेसिपी, आपल्या समोर जेवण आहे, पण पहिला तुकडा खाल्ला दुसरा तिसरा तुकडा कधी खातोय किंवा तिसरा खास कधी खातोय असं कधी होतं का तुमच्यासोबत? माझ्यासोबत तर होतं. या रेसिपीवर होणार बघ. आज मम्मी तू बोलत नाही. आज मी खुश आहे. 2 मुलं दुसरीकडे बसले आहेत. आणि दोन्ही आवडीचे पदार्थ खातात आहे. काय तुला पण बिर्याणी आवडते ना? आवडते. आणि तू काही माझ्यासारखी दाखवून खात नाही ताई. कमेंट मध्ये म्हणतात की बापू तू दाखवून खातो. खाशील ना? आता ताईचे बनवलेली शिरा मी खातो, तुम्ही पण बनवा. आणि बिर्याणी तर तुम्हाला येणार. तर ताई आली हे तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. एक फॅमिली कंप्लीट होतं, फॅमिलीमध्ये एन्जॉयमेंट किती वाटतं, मग आम्हाला किती खुशी होते, तुम्हाला तशी खुशी झाली की नाही ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि ताई आमची कशी दिसते नवीन ताईचे ड्रेसेस, जसं मी आत्याला कॉम्प्लिमेंट नाही करत, मी आत्या चांगली दिसतेस तू, मी अजूनही सांगतो आमची ताईला कोणताही ड्रेस दिला ताई एकदम छान, एकदम भारी दिसते है ना. आता पण ताई ते तुझ्या टी शर्ट वरचं दाखवलं नाही. दाखवलं नाही दाखवलं नाही दाखव. हा मग दाखवतो. हे बघा आमचं टी शर्ट, काय लिहिलं टी शर्ट वरती? झाकण मारा मित्रमंडळ. झाकण मारा, पण कोणाला ते नाही दिलेलं आहे. कसं टी शर्ट वाटलं, कसं प्रिंटेड वाटलं सांगा. टी शर्ट फिरून बघा. प्लेन आहे, पाठी प्लेन आहे तसं. आणि पुढे असेल. वरचं झाकण मस्त आलंय. टी शर्ट पण एकदम कम्फर्टेबल आहे. आम्ही माझ्यासाठीच म्हणजे असंच ताई आणि मी इंटरनेटवरून ऑनलाईन असं प्रिंट करून घेतलेलं. छान वाटते. इथे बघा 2 तास झालेले आहे आणि आमची दिल झोपलेली आहे. आता तिला उठवायची वेळ झालेली आहे. जर हे बघा, असं म्हणू नका की दिलला तू उठवतोस किंवा डिस्टर्ब करतो, असं नाही. दिल जास्त झोपलेली आहे, आता जास्त पण झोपला नाही पाहिजे. हा दिलू, आणि खेळायचं कधी, वेट लॉस कधी करणार दिलू तू? हा माझी शानी दिलो ना तू. चल तिला झोपवतोय. आता बघ, आता थोडा मसाज म्हणजे तिला सिग्नल गेला. आता जरा कॅमेरा पाठी घ्या, आता तिला उठवतो बघ असं, म्हणजे जरा तिला सिग्नल पाठवलं की हा समवन इज टचिंग यू ना. आता बघा उठली. अरे माझी दिलू उठली तू. मुच्ची बघा कवडी मोठी मुच्ची, कवडी मोठी मुच्ची बघा दिलूची, कवडी मोठी मुच्ची, कवडी मोठी मुच्ची माझ्या दिलूची. उठली रे उठली. उठ आता उठ. उठा. वेट लॉस, फॅट लॉस. उठवल्याशिवाय तिचं कसं आहे वजन कमी होणार? खेळल्याशिवाय. क्रंचेस करते बघ. चला आता दिलूला खेळवा. चाव म्या, चाव म्या, चाव म्या. वा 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 वा. हा बघा. हो हो हो. हो नको मसाज नको मसाज नको. मसाज मसाज मसाज. मसाज होऊ दे जरा कमरेची. कमर जरा कमी करायला मसाज. हा कमरेची मसाज खाली जाड झाली आहे. कसं वाटतंय ते, कसं वाटतंय दिलू, कसं बरं वाटतंय? वाटतंय तिला, बरं वाटतंय. मस्त वाटतंय. अरे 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 दिलूला मस्त वाटतंय आमच्या. जरा मसाज होऊ दे, जरा करू दे दिलू, जरा कमरेला मसाज करू दे बाबू. हो हो हो. आता बघा दिलूला 1 2 पॅक पॅक. बघा 1 2 नको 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 पॅक पॅक. आमची शाने दिली. उठ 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 उठ. अरे कशी झोपल्या माझी दिलू. चला एक्सरसाइज, वॉकिंग चला, जॉगिंग वॉकिंग. तर इकडे असं आम्ही दिलू बरोबर खेळतो. म्हणजे तिची फक्त झोपून राहिल्यावर कसं मम्मी, आणि फक्त खाऊन आणि माणूस झोपून राहिलं तर कसं एकदम वाढत जाईल ना. तर असं मस्ती केल्यावर ती कशी इकडे तिकडे धावते. तिला जरा कंबर पोट असं हलवल्यामुळे आहे ना, तिला पण जरा अंग कसा ढिला वाटतो. आणि मग परत इकडे तिकडे धावून परत मग तिची अशी वॉकिंग किंवा असं काहीतरी काय एक्सरसाइज होते. तर इथे ताई आपली बिर्याणी खाते, जी रेसिपी येणार आहे. मी इकडे माझा शिरा खातोय. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला, ताई आल्यावर कसं वाटलं ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा. आणि काय करा ताई, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय.